वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा। आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर। महाओम सुमुख शीघ्रंतस्य कपिलोगजकरण कलंबोदर शिवनाशना धूम्रगदगुणादक्ष बालचंद्र गजानन द्वादशेतानामने पड़े चुण्यादवे विद्यारंभे वाहेश प्रवेशे निर्गमेतरा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य जायते। शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चरणं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। अविस्मृत्याद्यर्थं पूजते सुरासुरैः सर्वविघ्नस्मगणाधिपते नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वदा सर्वकारणाशमङ्गलम् येषां प्रवेश भगवान् मङ्गलाय तनोर्हि तदेव लग्नं सुन्दरेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे गुरुं स्मरामि। यत्र योगेश्वर कृष्णे पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयभुजद्वानिर्मधुर्मा सर्वेशार्मकारस्ते श्रीभुवनेश्वराः देवादशदेवीं परमेश्वराः श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामेश्वराभ्यां नमः। शशिपुरन्दराभ्यां नमः। मातापितृभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। इत्यादिमग्रदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। प्रारम्भकार्यं निर्विघ्नमस्तु शुभं शुभनमस्तु। इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना व्रता भवन्तु। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। हस्तद्वयेन धारयन्तीं सुलीलयाहारनुप्रसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तयेत्। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वृष्टं वातात्मजवानरयुतमुख्यं श्रीरामधूतं शिरसा नमामि। अमृतकलशहस्तं कान्तिसम्पूर्णदेहं सकलविबुधवन्द्यं वेदशास्त्रैर्चिन्त्यं विविधसुलभपक्षं दूर्यमानाण्डगोलं सकलविषविनाशं चिन्तयेत् पक्षिराजं। बीजापुरगदिशकारमकलचक्राज पाशोत्तलविग्रहविषाणरत्नकलशप्रोदकरां भूर्वः ध्येयोल्लभयासद्मङ्गरयासुभूषया विश्वोत्पत्तिविनाश संस्थितिकरोर्विघ्नोर्विशिष्टार्तरः। शक्त्यस्तं विरूपाक्षं शिखवाहं षडान्नं दारुणं रिपुरोगग्नं भावेत्। कुक्कुटध्वजम् अनन्तं वासुविशेषं पद्मनाभञ्जकमलं शङ्खबालं द्रात्राशं दक्षिकं काल्यं द्राप् आदित्यश्चन्द्रमा भौमो बुधजीवसिदार्गजाराहुकेतुग्राः सर्वपान्तो धृतावाः। ब्रह्मान्ता गुरुस्साक्षात् दैवं शर्यप्तेः आचार्या श्रीमदाचार्यात् सन्तु मे जन्म जन्मनि। जय देवा भारती रमण मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश श्रीदेवी भूदेवी सपरिवार देवता जवनसले वेंकटरमण तुझ चरणामांत विशेष प्रार्थना मळरी। वर्षं प्रति वर्ष अवसरेक भाद्रपद शुद्ध चतुर्थे पर्वकालाचरी दिवसांना पूर्वासनाचे मालगाडी गणपती विग्रहाने आणून पूजन अर्चन करत असतात. त्याप्रमाणे दिवसाक प्रथम प्रार्थना करून फलतांबूल देऊन प्रार्थना करत असतात. त्याप्रमाणे दिवसांना 5 दिवसा गणेश चतुर्थी पर्वकालाचरी शोभकृत नाम संवत्सर पर्वकालाचरी
गणेश विग्रहान दवरलसा पूर्ण अनुग्रह प्राप्त जाऊँ तुगले सन्नांग केले प्रार्थना पूर्ण सफल जागा सपरिवार अनुग्रह प्राप्त जाऊँ हे निर्विघ्न महागणप त्याला व्रत अंत गणेश चतुर्थी व्रत कशी घड काकी कशी घडील आमगे बऱ्या पण जातो तशी आमकां बुद्धी प्रेरणा शक्ती सामर्थ्य बुद्धी प्रेरणा शक्ती सामर्थ्य प्राप्त करून हे बरे रीती निर्विघ्न रीते अनुष्ठान घडसून युगा गणेश चतुर्थी पर्वकाल महागणप त्याला प्राण प्रतिष्ठ की देवता अर्चना पूजन गडच्या सा निर्विघ्न रीते घडसून युगा गेले सेवेन देवा निर्विघ्न महागणप पूर्ण स्वीकार करून स आयल बंधू बांधव महाजनाल विशेष रीते समस्त गौड सारस ब्राह्मणालय भक्तवृंदाल महाजनालय अर्चकाल वेदिकाल सगळ्याले मनोकामना परिपूर्ण युगा बायलांक अखंड सौभाग्य प्राप्त कर का सर्वांकांनी पूर्ण विद्या गणपति सरस्वती ग्राम शिक्षण प्राप्त का कोण कोणा ग्राम संतान भाग्य प्राप्त महागणपति प्रार्थना एक संतान भाग्य की कोणा मंगल कार्य प्राप्त मंगल कार्य प्राप्त का उद्योगस्थान कोण कोणा उत्तरोत्तर अभिवृद्धी काय बाधा कष्ट दुःख चिंता विघ्न दूर जाऊ की चांगली केली प्रार्थना चांगली जीवन कष्ट दुःख चिंता विघ्न दूर करून उद्योगस्थान पूर्ण मान सन्मान उद्योग अभिवृद्धी जाऊ का कोण कोणा उद्योगात व्यवसाय जाऊ का पूर्ण उद्योग व्यवस्था नोकरी उद्योग व्यवस्था प्राप्त करून का तुगसना केली प्रार्थना ही सफलत जाऊ का त्या प्राणमुखार सांगजाव ग महागणपती आणतो तुला एक आणतो गणहोम सेव की त्याप्रमाणे नाना रीती मूळ गणपती महामूळ गणपती तुलाभार सेव भजक नाना रीतीने सेव करत असतात त्या सेव सुद्धा निर्विघ्न रीती वेळोवेळी चर्चानांगे तुगले अर्चना पूजन कर संपूर्ण भाग्य प्राप्त करून मनोकामना परिपूर्ण वेंकटरमण सिद्धांतो महागणपती सेव करून त्या बऱ्या पण झालाय निर्विघ्नता महागणपती अनुग्रह प्राप्त झाले श्रीदेवी भूदेवी सपरिवार अनुग्रह प्राप्त झालाय विशेष मुलांग नागल स्थान नागाल सुद्धा देवता अनुग्रह प्राप्त झाले मला वचन स्वती कडसून युगा निर्विघ्न रीतीने आयच्या दिवसा आयच्या फाल्यापासून 2 दिवसा कार्यक्रम असा निर्विघ्न रीतीने अनुष्ठान आहे घडसून घेऊन आम्ही कशी लागल्या घेतात पक्षा विजृंभणे भय भक्तीनं कळकळे ना वेळोवेळी कोणाक कसल्या की वेळ ज्ञानश्री पूजन अर्चन कसल्या की वेळ वतन शरी पूर्ण तर बऱ्या रीती निर्विघ्न रीती कशी घड का की ते आमकां घडसून घेऊन पूजन अर्चन घडसून घेऊन देवता अर्चन पूजन घडसून देवता अनुग्रह विशेष आमकां प्राप्त होऊन निरंतर देवगुरु ब्राह्मणाल सेवक सामाल सेवक हरिगुरु कृपा कटाक्षण प्राप्त करून सदा आरक्षण करून कल्याण करून रक्षण करून बऱ्यापण करून बरी करून चलून दी सुख कर दुःख हर कृपा कर निरंतर ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा आगच्छ भगवन्देव स्थाने चात्र स्थिरो भव यावत् पूजां करिष्येऽहं तावत् त्वं सन्निधौ भव आवाय देवताभ्यो नमः आवाहयामि आवाहनं समर्पयामि देवालयाची प्रार्थना घ्यायची आगच्छ भगवन्देव स्थाने चात्र स्थिरो भव तुगेल कत्रे मग आसन निर्माण केलें तू हे स्थानाचेर येवन बस का यावत् पूजां करिष्ये हम कितले वेळ पूजा करताची तितले वेळ तावत पम सुस्थिरो भव आमगेले पूजा अर्चना आराधना पूरा घेवन आमकां पूरा तुमगेले एक बरेपणा खातीर आशीर्वाद करता म्हणून देवालय प्रार्थना करता
ओम गंगणपते नमः। ओम गंगणपते नमः इति प्राणायामस्य श्री गणपति मूलमन्त्रस्य गणकऋषि निचत गायत्रीन्द्र महागणपतिर्देवता सान्निध्यार्थे जपे विनियोगः। ओम गां हृदयाय नमः। गीं शिरसे स्वाहा। गों शिखाविष्ट गईं कवचायं गौं नेत्र गह अस्त्राय पट। ओम एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्याये सिद्धिविनायकम्। ओम गंगणपते नमः। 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 ओम क्षिप्रप्रसादाय नमः। ओम क्षिप्रप्रसादाय नमः। ओम क्षिप्रप्रसादाय नमः। ओम क्षिप्रप्रसादाय नमः। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गंगणपते वरवरद सर्वजनमे वशमाने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गंगणपते वरवरद सर्वजनमे वशमाने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गंगणपते वरवरद सर्वजनमे वशमाने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गंगणपते वरवरद सर्वजनमे वशमाने स्वाहा। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम्। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम्। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम्। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम्। ओम सानिध्यं पायंपड सानिध्यं कुरु देवेश सर्वसंपत्करो मम विभो सकललोकेश कृष्णविष्णु हरे प्रभो त्वां भक्त्या पूजयद्य भोगेर्गति विक्रमात् पूजावसानपर्यन्तं तावत् त्वं सुस्थिरो भव भक्तस्य मम पूजात्वं गृहीत्वा पायमामि भो। नारायण नमस्ते प्रणदानि प्रणाशन प्रसन्नो कृपया भक्तवत्सल आयुधानि आवण विचरमज्जनसले आगच्छति विज्ञापयेत्। नारायण नमस्तेस्तु नरकारणव तारक पाद्यं ग्रहाण देवेश मम सौख्यं विवर्धय। आवाय देवताभ्यो नमः। एक चिपटू दगल पादयोः पाद्यं समर्पयामि मया निवेदितो भक्त्या अर्घ्योऽयं प्रतिगृह्यताम्। आवाय देवताभ्यो नमः। अर्घ्यं समर्पयामि। आवायते देवताभ्यो नमः। अर्घ्यं समर्पयामि। मंद पश्चिमे मधुनि मधुसूदनाय मधुसूदनम् आवाहयामि। उत्तरे शर्करया अच्युताय अच्युतम् आवाहयामि। स्वाधोदके विष्णवे नमः। महाविष्णुम् आवाहयामि। निर्विशीकरणार्थं द्राक्षमुद्रम् अमृतीकरणाय स्वमेधुते विश्वतः सोमवृष्टिं भवावायस्य संगते कामधेनु समन्वितं देवर्षि पितृत्वं वयो ददामि देवेशं स्नानार्थं प्रतिगृह्यतां। क्षीरस्नानं सौर्यं क्षीरस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयन्धय। ओम दधिक्राणोकारिशं जिष्णुरस्य वाजिनः मुखं करद वायु प्राणितारिषाद चंद्रमंडल संकाशं सर्वदेवं प्रियं दधे। स्नानार्थं ते प्रेच्छामि गृह्यतामखिल प्रद दधि स्नानान्तरे शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम मधुवात ओम आज्यं सुराणमाहारम् आज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां। घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम मधुवातारतायते मदिक्षसिन्धवः माध्वीर्न सन्तोषदिः सर्वौषधि समुत्पन्नं पीयूषसदृशं मधु। स्नानार्थं ते प्रेच्छामि गृह्यतामखिलप्रद मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्तरे दिव्याय स्वादुर्मित्राय सवितुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय अदाभ्यः इक्षुदण्डसमं दिव्यशर्करयामि या स्नानार्थं ते प्रेच्छामि गृह्यतामखिलप्रद शर्करया स्नानं समर्पयामि। शर्करया स्नानान्तरे शुद्धोदकाः फलोदकस्नानं समर्पयामि। हितैदायोः ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धशवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः
स्वस्ति नस्ताक्षोरिष्ठिं स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु अथ गणपति अत्र विशीर्षं वाक्यास्यामः हरिः ओं नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् आवाय देवताभ्यो नमः उपवीतं समर्पयामि ओं यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिरिसहजं पुरस्तात् आयुष्यमृग्यं प्रतिमञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजाः माल्यादीनि सुगंधीनि मालत्या दीनि वै प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् आवाहित देवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामि आवाहित देवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामि ते वेरेक सोंडलिर्दवर ओम विनायकाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गौरीपुत्राय नमः ओम गणेश्वराय नमः ओम स्कंदाग्रजाय नमः ओम अव्ययाय नमः ओम भूताय नमः ओम दक्षाध्यक्षाय नमः ओम द्विजप्रियाय नमः ओम अग्निगर्वच्छिदे नमः ओम इंद्रश्रीप्रदाय नमः ओम वाणीबलप्रदाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम शर्वतनयाय नमः ओम शर्वरीप्रियाय नमः ओम सर्वात्मकाय नमः ओम सृष्टिकर्त्रे नमः ओम देवानिकार्चिताय नमः ओम शिवाय नमः ओम शुद्धाय नमः ओम बुद्धिप्रियाय नमः ओम शांताय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ओम गजाननाय नमः ओम द्वयमातुराय नमः ओम मुनिस्तुत्याय नमः ओम भक्तविघ्नविनाशकाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम चतुर्बाहवे नमः ओम शक्तिसंयुताय नमः ओम चतुराय नमः ओम लंबोदराय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम ब्रह्मवित्तमाय नमः ओम कालाय नमः ओम ग्रहपतये नमः ओम कामिने नमः ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः ओम पाशाङ्कुशधराय नमः ओम चण्डाय नमः ओम गुणातीताय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम अकल्मषाय नमः ओम स्वयं सिद्धार्थपदाय नमः ओम बीजापुरकाय नमः ओम अव्यक्ताय नमः ओम गदिने नमः ओम वरदाय नमः ओम शाश्वताय नमः ओम कृतिने नमः ओम विद्वत्प्रियाय नमः ओम वीतभयाय नमः ओम चक्रिणे नमः ओम ईक्षुजाभद्रते नमः ओम अब्जोत्पलकराय नमः ओम श्रीदाय नमः ओम श्रीहेतवे नमः ओम स्तुतिहर्षिताय नमः ओम कुलादिभृतिने नमः ओम जटिने नमः ओम चंद्रचूडाय नमः ओम अमरेश्वराय नमः ओम नागयज्ञोपवीतिने नमः ओम श्रीकंठाय नमः ओम रामार्चितपदाय नमः ओम व्रतिने नमः ओम स्थूलकंठाय नमः ओम त्रयीकर्त्रे नमः ओम सामघोषप्रियाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम स्थूलतुंडाय नमः ओम अग्रगण्याय नमः ओम ग्रामण्ये नमः ओम गणपाय नमः ओम स्थिराय नमः ओम वृद्धिदाय नमः ओम सुभगाय नमः ओम शूराय नमः ओम वागीशाय नमः ओम सिद्धिदाय नमः ओम दुर्वाबिल्वप्रियाय नमः ओम कांताय नमः ओम पापहारिणे नमः ओम कृतागमाय नमः ओम समाहिताय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम श्रीप्रदाय नमः ओम सौम्याय नमः ओम भक्तकांक्षितराय नमः ओम अच्युताय नमः ओम कैवल्याय नमः ओम सिद्धाय नमः ओम सच्चिदानंद विग्रहाय नमः ओम ज्ञानिने नमः ओम मायायुक्ताय नमः ओम दान्ताय नमः ओम ब्रह्मिष्ठाय नमः ओम भयवर्जिताय नमः ओम प्रमत्तदैत्यभयदाय नमः ओम व्यक्तमूर्तये नमः ओम अमूर्तकाय नमः ओम पार्वती शंकरोत्संग खेलनोत्सवलालनाय नमः ओम समस्त जगदाधाराय नमः ओम वरमूषकवाहनाय नमः ओम रष्टस्तुताय नमः ओम प्रसन्नात्मने नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः ओम वनस्पत्यद्भो दिव्यो गन्धाढ्यो गन्ध उत्तमाग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् यत्पुरोषमेधरुगतिराव्य कल्पेन मुखं किमस्य को बाहुका उरुपादा उच्येते आवाहित श्री सिद्धिविनायकाय नमः धूपं समर्पयामि साध्यन्ति त्रिवर्षमन्दिना योजितं मया दीपं ग्रहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राय मां नरशात् घोरा दीपज्योति नमोऽस्तुते महागणपते नमः धूपदीपं समर्पयामि नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिमे जलाङ्कुर ईप्सितमे वरन्देहि परत्रञ्च परागतिं शर्करा खण्डकानि दीक्षिरकृतानि च आहारं भक्ष्यभोजनं च नैवेद्यं निर्विशीकरणार्थं द्राक्षमुद्रां अमृतीकरणार्थं देनमुद्रां पवित्रीकरणार्थं गन्धिवनगदां सवनपञ्चमुद्रां प्रदर्श ओम नमो नारायणाय ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः अमृतोपस्तरणमसि स्वाहा ओम प्राणात्मने श्री नारायणाय स्वाहा नारायणाय दन्न मम अपानात्मने श्री वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय दन्न मम व्यानात्मने श्री संकर्षणाय स्वाहा संकर्षणाय दन्न मम उदानात्मने श्री प्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय दन्न मम समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय दन्न मम परब्रह्मणे नमः प्राणोपान व्यान उदान समान नैवेद्यं समर्पयामि श्री सिद्धिविनायकाय नमः ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय
व्यानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि ओम नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे अचलां कुरु ईप्सितं मे वरन्दिः प्रत्रञ्च प्रागतिं शर्करा खण्डकादि क्षीरकृतानि च आहारं भक्षभोजं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां श्रीनिवास नमस्तेस्तु महानैवेद्यं त्वं सङ्ग्रहाण सर्वश्रेष्ठ भुक्तिमुक्तिफलप्रद नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि पूगीफलताम्बूलं समर्पयामि नाभ्या आसीदन्तरीक्षं शीर्ष्णो देवसमवर्तता पदिभ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकामकल्पयन् पन्नावेडे उदासुड ताम्बूलं हे अंगदवर ताम्बूलं समर्पयामि हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि तीर्थकलतन्तु रमां ब्रह्मदयो देवासनकाध्याशुकादया श्रीनरसिंहप्रसादोऽहं सर्वे गृह्णन्तु वैष्णवाः ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सिंधूरवटी सिंधूराची कंठी झळके माळ मुक्त फळांची जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव रत्नाखचिता घरा तुझ गौरी कुवरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो भरा ऋणझुणती नूपुरे चरणी गागरिया जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळान पाहिन रूप सुते प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावेव बाळीन म्हणे नमा त्वमेव माता पिता त्वमेव बंधु शका त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मानसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि अद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण ते नागाके निविंद्रदके कृष्ण कृष्ण हरे हरे अंगसनदके आवायतु देवताभ्यो नमः मंगलनीराजनं समर्पयामि हरि ओम विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्दिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन्मेवशमानय स्वाहा स्वाहा प्रथम वंदना गणपती तुका प्रथम वंदना गणपती तुका प्रथम वंदना दीनदयाळ शिवनंदना दीनदयाळ शिवनंदना
नमस्कारू हांव सुजाता पै वाशी दकोनू आमगेले वाशीचो आराध्य देव वेंकटरमणू ताका आमी वंदन कोरनू आज हांगा गणपती खातीर पुराय जाण ओट्टू जाल्ल्या ती हें वर्स आमगेल्या 37 इयर्स गणेश उत्सव आमी पुराय बायल मनशां ओट्टू जावन 4 दीस दाखोवन नारळा शेंडी काडची की लाय वेंचूची फूल घांतूचे प्रत्येक आज महामूड गणपती खातीर आमी पुरे हांगा तयार करून दिता आसा ती मूड गणपती जाता ताकाय आमी तयार करता ती थोडे बायल मनश तो पातोळी सारोच्या की पत्राड सारोच्या की प्रत्येका चमकल्या ती आनी हे आमी पुराय बायल मनशां महिला मंडळ सीमा पै नागरत्ना प्रभू अर्चना कामत जयंती जयश्री प्रभू ज्योतिका शणै सपना प्रभू आणि ही राधिका कामत श्रीनिवासा वेंकटरमणा गोविंदा गणपप्पा मोर्या मंगल मूर्ती सर्वेषां सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम समस्त भक्तवृंद महाजनानां सर्वेषां सहकुटुंबानां गौडसारस्वत ब्राह्मण भक्तवृंद महाजनानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम लक्ष्मी वेंकटेश देवता अनुग्रह प्राप्त्यर्थम मम कुलदेवता इष्टदेवता ग्रामदेवता स्थानदेवता अद्य आराध्य देवता लक्ष्मी वेंकटेश महागणपति अनुग्रह प्राप्त्यर्थम संकल्पित मनोभिष्ट फल प्राप्त्यर्थम उत्तरोत्तर अभ्युदय उत्कर्ष सिद्ध्यर्थम अद्य दिने अहम लक्ष्मी वेंकटेश देवता सन्निधौ परिवार गणपति देवता प्रीत्यर्थे हिरण्य तथा परिवार देवता पक्षिराज मुख्यप्राण सुब्रह्मण्य देवता प्रीत्यर्थे रजतमय कवच समर्पणम अहम करिष्ये दुर्गे मम संकल्पित महागणपति प्रीत्यर्थे संकल्पित हिरण्य मुकुट तथा लक्ष्मी वेंकटेश देवता प्रीत्यर्थे हिरण्य महागणपति प्रीत्यर्थे हिरण्य मुकुट तथा महागणपति प्रीत्यर्थे हिरण्य हार अर्पणम अहम करिष्ये कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मनापात् लक्ष्मी वेंकटेश देवता लक्ष्मी वेंकटेश देवता प्रीत्यर्थे हारार्पणम अहम करिष्ये कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मनापात् प्रकृते स्वभावात् गौरवमेद्य सकलं परस्मै नारायणे समर्पित अनेन संकल्पित काणिक्दरा संकल्पित लक्ष्मी वेंकटेश तथा महागणपति परिवार देवता प्रीत्यर्थे हारार्पण तथा मुकुट समर्पण कवच समर्पणेन भान रजतमय कवच समर्पणेन भगवान लक्ष्मी वेंकटेश परिवार देवता प्रीतां प्रीतो भवतु तस् श्री कृष्णार्पणमस्तु कृष्ण अंत किरीटाली हाय कृष्णार्पण लक्ष्मी वेंकटरमण किरीट कवच कृष्णार्पणमस्तु तुम्हें हारा अपड़ा वैर गणपति किरीटाన్ని अपड़ा श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः ध्यायेत् वेंकटनायकं करयुगशङ्कं च चक्रं मुदा चान्ये पाण्ययुगे वरं घटितटे बिभ्राणमर्गच्छविं देवं देवशकामणि श्रियमद वक्षो ददानं हरिं दूषाजालमनेकरत्नखचित दिव्ये क्रीडाङ्गदे जय देवा भारती रमण मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश श्रीदेवी भूदेवी सपरिवार देवता
तुमच्या नामांदा दिवसाका समस्त गौड सारस्वत ब्राह्मण भक्तवृंद महाजन विशेष म्हणून तुमच्या नामामध्ये म्हणून प्रार्थना करतात त्याचप्रमाणे दीपक्षणे मम एसर पै ममता म्हणून प्रार्थना करतो साधू दिले शक्ती सामर्थ्यानुसार तो आचंद्र सूर्य सेव करता येईल असं त्यांना कुठे म्हणजे अनेक मुखापासून आचंद्र सूर्य सेव करते शक्ती सामर्थ्य प्राप्त का फुल निंजाले फुला पाकली प्रमाण केलं तसं सेवन संप्रीत याव का त्याप्रमाणे विशेष रीती निर्विघ्नता महागणपती का वेंकटरमणाक तुका एक लक्ष्मी का हार तशींची निर्विघ्नता आमगे रविवार देता महागणपती का किरीट हिरण्यमय भांगरा किरीट तसे कर्णकुंडल समर्पण केलेले असा तशींची आमगे समस्त भक्तवृंद गौड सारस भक्तवृंद भजक जन महाजनाल निमित्तानं तुगे सन्नांतो आज दिवसाक दीपक्षणे मामने सर्व मामने सकुटुंब सपरिवार समेत वेंगण तुगे सन्नांतो महागणपती भाद्रपद शुद्ध चतुर्थे पर्वकाल चक्र गणपती पूजन गणपती मरणमय महागणपती का आज दिवसाक हिरण्यमय किरीट तशींची गरुड मुख्य प्राणांक सुब्रह्मण्याक कवचन समर्पण केलं असा त्याचप्रमाणे तुगे सन्न केलं तसं सेवेन संप्रीत याव का त्याचप्रमाणे तुगे अर्पण केलं तसले सेवा संपूर्ण स्वीकार कर का खंयचे काय अर्पण कसले अतिरिक्त कसले चुका घडलं क्षमापण कर का सेवेन संप्रीत आमचं कुटुंब सपरिवार बंधू बांधव विशेष समस्त गौड सार ब्राह्मणाक भक्तवृंदाक महाजना सगळ्यांची परस्पर ऐक्यमत्य प्रतिविश्वास प्राप्त का पक्षणे मामल शणी पै मामल त्यांना कुटुंबियांक परस्पर ऐक्यमत्य प्रतिविश्वास प्राप्त करून देऊ का बायला अखंड सौभाग्य प्राप्त कर का सुधीराग जानवी पूर्ण विद्या गणपती सरस्वती शिक्षण प्राप्त कर का त्याप्रमाणे पै मामल त्यांना कुटुंबियांक सुनांदो चलिचिरण तांग दाम्पत्य होणार सुख शांत समृद्धी तांग सुना परराष्ट्र परदेश असल्यामुळे त्यांना सुना बऱ्यापण करून देऊ का दोन कुटुंबियांक उद्योगस्थानांत उत्तरोत्तर अभिवृद्धी करून सहकुटुंब बंधू जनांकर उद्योगस्थानांत उत्तरोत्तर अभिवृद्धी कर का कल्याण करून केले प्रार्थना सफल जांग तांग तांग मनान कसं इच्छा परिपूर्ण करून देऊ का बायला खंड सौभाग्य प्राप्त झालं आहे पणांग रामचंद्र मंगल कार्य प्राप्त कोणा संतान भाग्य प्राप्त करता संतान भाग्य प्राप्त कुल अभिवृद्धी करून देऊ का त्याप्रमाणे उद्योगस्थानांकडून उद्योग नोकरी प्राप्त होता उद्योग नोकरी प्राप्त करून देऊ का पण खंयचे अनारोग्य घडील संपूर्ण अनारोग्य दूर झालं आहे आज दिवसाक वेंकटरमण सिन्नांत परिवाराक रूप्याने त्याप्रमाणे भांगरा किरीट भांगर परिवार गणपती भांगरा किरीट की वेंकटरमण सिन्नांत प्रतिवर्ष भाद्रपद चतुर्थी महागणपती मृण्मय महागणपती ताक भांगरा किरीट अर्पण केलं संपूर्ण जन्मजन्मांतर खंयचे दोष असल्यानं खंयचे परिहार खंयचे अनारोग्य संपूर्ण दोष परिहार करून आरोग्य दूर पूर्ण ध्यान सुदृढ आयुष प्राप्त कुलदेवाल इष्टदेवाल जो देवानं मन पूर्ण अनुग्रह प्राप्त का वाशिन वेंकटरमण सिन्नान श्रीदेवी भूदेवी समेत विराजमान वेंकटरमण सिन्नान देखून प्रार्थना करून कसं अर्पण केलं त्याची मना कसं देखून प्रार्थना करून ती प्रार्थना सफल त्याला मना इच्छित काम परिपूर्ण जातं हे वचन सत्य करून तो स्नान विशेष विजृंभणे भयभक्ती आचंद्र सूर्यपासून तो स्नान आज सेव घडून घेता भजक नांग तशी जाणे विशेष रीती पै मला जेवण चांगले कुटुंबी जेवण श्रेणी दीपक्षण माम चांगले कुटुंबी चांगला आता जेवण चांगले का अशींची सेव करतो शक्ती सामर्थ्य प्राप्त करून म्हणून इच्छित कामं परिपूर्ण कर का उद्योगस्थाना खंयचे तोंदर तापत राहील सर ते संपूर्ण तोंदर तापत कष्ट दुःख तुझे चरण आम्हाला निर्विघ्न आयुष्यात महागण अनुग्रह संपूर्ण निर्विघ्नता महागण संपूर्ण विघ्न दूर करून पूर्ण सुख शांती समृद्धी प्राप्त करून ती निरंतर तनु मन धन काया वाचा मनसा अनेक विशेष सेवा शक्ती सामर्थ्य प्राप्त करून सदा आरक्षण कर कल्याण कर रक्षण कर बऱ्यापण कर बरी करून चलून दे रमण रमण भो रमण वाशी रमण पादारविंद गोविंदाय गोविंदा लक्ष्मी रमण पादारविंद गोविंदाय गोविंदा गोविंदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम माहिरण यशस्कर्मलवन्दं त्वमेव वराधारभद्रवसङ्करणागं शब्दनामं सुमङ्गलजं सततं दीर्घमा मनोजवं जितेन्द्रियं बुद्धिमतां वृष्टिं वातात्मनिवानरयुतं कृष्णं श्रीरामदूतं शिरसा नमामि। जय गुरु गणेश जय जय गणेश पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्ष मां आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना
प्राप्ति जल्ल गुरु सुधींद्र हस्तान भाग्य प्राप्ति जल्ल गुरु सुधींद्र हस्तान संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन पूजन केल्लले फल उदरांतु धारण पूजन केल्लले फल उदरांतु धारण अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे तू गजानना मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना गुरु गणेशा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस योरे आमचे हृदयना वरस वरस योरे आमचे हृदयना आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे आनंद घेऊन योरे आनंद घेऊन योरे तू गजानना जय गुरु गणेश जय जय गणेश पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्षमा आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस योरे आमचे हृदयना वरस वरस योरे आमचे हृदयना आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद
भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान संकल्पाक साक्षीयती माधवेंद्र वृंदा हे आमगे सभा 87 ಅಂತ मी स्टार्ट केलेली 87 लागून आम्ही गणपती दवर सुरू केला 1.5 दिसा गणपती दवरताची आता 1.5 दिसाची गणपती आसा ताच्या चेड करून म्हणून स्वाम्याने सांगला म्हळ्यार सान गांव त्याच्या गांवांतून नवे देवस्थानां आमी सुनील स्वाम्याला प्रसाद घेवन कुर्ला देवस्थानात तांगेला प्रसाद घेवन आमी हांगा स्टार्ट केलें देवस्थान हरिद्वारांतून तांणी आमकां गंध प्रसाद दिलो वेंकटरमणा देवस्थान कर रे तूं म्हणून तो ह्या 1988 हरिद्वार ओपन जाता तशेंच आमी हे गणपती 87 लागून दवर सुरू केला आमी भायर दवरता आशिल्ले एक स्कूला दवरता आशिल्ल्याची 94 आमी स्कूला दवरता आशिल्ले 94 तो जाग 91 मेळ्ळो 94 डेवलप करून देवस्थानां प्रतिश्ठ केले नंतर मागीर हांगाची कंटिन्यू करूं सुरू केलें 1.5 दिसा गणपती दवरताची हे तातूंत आमी आमगेले गांवचे प्रकार मूड गणपती रंगपुजा मागीर महामूड गणपती सुरे लागून आमी करून आसाची ही मूड गणपती 101 नारळाची दवर न्हू ताजेर 21 आमगेले भिंगारू हें दवर न्हू 21 वीड दवर न्हू मागीर कोब्बाचे गांठी दवर न्हू आमी ताका पूजा करताची ते कोण कोण ताजी हे सेवादार आसा तांच्या येद्रा बसोवन भटमामा केल्यान संकल्प करून ताका पूजा करताची महामूड गणपती सेवादारांक जनरली आमी म्हळ्यार 2-3 आसल्यार एक्का करताची तांकां ओटो बसकारां न्हू तांगेलकारान संकल्प करून महामूड तांणी 1001 नारळू 101 विडो 101 कोब्बा गांठी 101 भिंगारू प्रत्येक सायडा दवर न्हू मागीर मुडो म्हळ्यार आमगेले गांवचे क्रम कसो म्हळ्यार मुडो गणपती म्हळ्यार मुडो तांदळा मुडो दवर न्हू ताका करचें थंय तांदळा मूड दवरूं जायना हांगा आमी महामूड गणपतीक मूड हाडून गांवां सुकून येद्रा दवर न्हू ताजे वेळ तागेलें तोंड दवर न्हू ताका एक किरीट आमगेलें त्या गणपतीले किरीट ताजे वेळ दवर न्हू ताका आमी हांगा भटमाम बैसोवन संकल्प करून हांगा आरती करताची देवा आरती करून ताजे नंतर हे महामूड गणपती आरती करताची ते देव तांकां पाव का म्हूण तशीच आमगेली तुलाभार सेव आसा तुलाभार सेवान तूं कोण कोण सांगून घेताची तांगेली मनोकामना सांगून घेताची म्हळ्यार तांगेले कसले घरा चेडू हांव वालडीक जाय न्ही चेडू हांव एज्युकेशना खातीर खंयच्या खातीर तांणी आमी सांगता तांकां आमचे गेले मात्र न्ही व्हरलेली हांगा म्हळ्यार ह्या देवस्थानांत तूं भायच्यान येताची तांकां मागणी करून तुमी कामान तुमगेले दवरली म्हूण जाल्यार तुमगेलें काम सिद्ध जाता म्हणून तांगेले कारण आमी तुलाभार आमी करयताची ह्या सुरेख करयताची म्हगेलें काम जाव का म्हूण म्हगेलें काम तूं कोण दी म्हूण तागे लागीं ताका तुलाभार करून तांगेले कोणाले ते हे आसा कामना आसा तागेले वेट काणू ते हांगा तुलाभार ताका वेट तिके वेळान स्टार्ट जाता तागेलें योजन करून तितले तांदूळ की गोड की नारळ की साखर की देवस्थानाक गणपतीक तुलाभ तांकां दिवस करयताची तशी आयच्या दिसाक हे महामूड गणपती तशी 16 की मूड गणपती आसा ते 16 मूड गणपती 7 हांव सकाळीं हें केलें म्हळ्यार म्हगेले फॅमिली गणपती दहीसर आसा म्हगेले जायते तांणी दहीसर आयलांची आमगेल्या मणक्याची तांणी बॉम्बे आयलांची तशें आमगेले त्या गणपती आमी म्हगेले फॅमिली गणपती हांव सोडूं जायना हांगा चुकून हांव 1.5-2 तें आसता मागीर हांगा चुकून हांव कार घेवन दहीसरा वता ते 1.5 घंटे लागता म्हाका 3.5 घंटे ते वचून तांणी मेल खातीर राखून ताची आरती करताची आरती करून थंय ताका प्रसाद घेवन वापस 7 घंटेला हांगा येता हांव 5 फूल दिवस हांगा आसा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नरसिंहाय नमः चिराय जनार्दनाय नमः हरे नमः श्री हरि कृष्णाय नमः प्रणवस्य परब्रह्मणि परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगः उदाहरण ओम भो ओम भौम स्वाम माम जनम तवाम सत्यम ओम भूर्भुवः स्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात् आपो ज्योतिषमृतं ब्रह्म भो उदालंग आपो ज्योतिषमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम उदालंग विद्वालयका श्री रामकृष्ण गोवर्धन मूर्ति श्रीमद महागणाधिपते नमः श्री रामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद भगवत महापुरुष विष्णुराज्ञा प्रवर्तमाने अध्यात्मनि ब्रह्मांडे भूर्लोके जमति वर्तमान भारत श्री पुरुषराम क्षेत्रमयावर्तम शरणदंडकरण गौतमाश्रमे गौतमाश्रम उदावरिया दक्षिणेरे ब्रह्मणो दिवराज श्रीश्वेतवरागल्वे शोभाकृतनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्षाऋतो संकल्पाक साक्षीयती माधवेंद्र वृंदावन पूजन केल्ले फल उदरांत उदाहरण पूजन केल्ले फल उदरांत उदाहरण अनुपम मूर्ति लक्ष्मी वेंकटेश अनुपम मूर्ति
प्रीत्यर्थं काणिकेचे महागणपती आस्थान प्रीत्यर्थे महामूढगणपती पूजाम् अहं ब्राह्मण सहायेन कर्म करिष्ये तत्र स्मरणं करिष्ये गणपतीला स्वामींना स्मरण करा पूजा करा त्यांना काटा सोड करा करिष्ये तत्र स्मरणं करिष्ये शशिकांत भगवान ओम माभो गणपति मावाहयामि गणपति में पूर्वस्था गणपति मावाहयामि पार्वती पौरा पार्वती पौरा मंगल करी रे सम्मति पार्वती पौरा पार्वती पौरा दाकई उज्वाडू तू सदै घरा घरा दाकई उज्वाडू तू सदै घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपणा गुरु गणेश सेवेना गुरु गणेश गुरु गणेश सेवेना सुख सिद्धि बरेपणा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धि बरेपणा गणेशाने चरणांक शरणै संपूर्ण गणेशाने चरणांक शरणै संपूर्ण आनंद घेऊन आनंद आमचे हृदयन वरस वरस आमचे हृदयन आनंद घेऊन रे तू गजानना आनंद घेऊन रे आनंद घेऊन रे आनंद घेऊन रे तू गजानना
भारती रमण मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश तुगे सनिधनारायची दिसाक श्रद्धा भक्तिपूर्वक तनु मन धन काया वाचा स्मरेण वर्षं प्रति वर्ष तुगेल सनिधनारी विशेषति विशेष सेव जत सदे म्हणताना ही सेवा ह्या वर्षी जाल्यारी निर्विघ्न रीतीरी श्रद्धा भक्तिपूर्वक सेवा जाता करता सत्कोरचे तशी भाग्य तुम्ही आमकां प्राप्त करून दिलेलं समुखार सुन जाल्यार अशी भाग्य तुम्ही आमकां दिव का जो जो भक्तगण तुगे सन्निधानार येऊन घेऊन दे ही म्हणून प्रार्थना करते की तांगेल सर्व मनोभीष्ट फल प्राप्त करून देऊन तिथली मात्र नाही प्रातःकाला चेरे प्रतिष्ठा जाऊन घेऊन प्राणप्रतिष्ठा जाऊन घेऊन पूजन अर्चन तसेचे सन्निधानार तुगेले सन्निधानार येऊन तोलाबार की मूळ गणपती महामूढ गणपती की ही सर्व सेवा चंद्ररीतीर चांगरीतीर निर्विघ्न रीतीरी तुवें करून घेतील असं शक्ती मिळून सेवा करू तशी भाग्य आमकां दिलेलं असं परमात्मानं केलेल्या सेवेन संप्रीत जावं का बायल मनशांक अखंड मंगल सौभाग्य तशी दान मनशांक तांणी करचे उद्योगान स्थानमान गौरव कीर्ती चेडवांक नात्रांक तांणी तांगेल जीवनांत यश कीर्ती लाभ स्थानमान गौरव विद्याभ्यासांत तुगेले महासरस्वतील अनुग्रह परम पूज्यचारी मठा स्वाम्यालय कृपानुग्रह जावं का तशीची आमगेले समाज म्हळ्यारी उत्तीर्ण जावचे तशी भाग्य तुवें अनुग्रहीत करून देऊन तुगेले पांय मुळान तुगे सन्निधाना तुगे चौकटारी आयच्या दिसाक जे प्रार्थना केलेलंस की सेव केलेलंस की तू ते संतोष स्वीकार कोर का तशी तंत्रतः मंत्रतः कालतः द्रव्यतः कसल्या काही एक चुकाम घडेल असल्यार क्षमापण करून देऊ का केलेल्या सेवेन संप्रीत जावं का तशीची आयच्या दिसाक सायंकाल पर्वकालाचेर विशेष रुपार तुगे सन्निधानार म्हळ्यार रंगपूजा सेवा तशीची नित्य रात्री पूजा जावचेर आसा येदोळ थाय कशी की निर्विघ्न रितीर तुवें आमगेल करान शक्ती मेळून सेव करून घेतील असं की तशीची फायची दिसाकय चांग रितीर चंद्र रितीर निर्विघ्न रितीरी आमगेल करान तुवें श्रद्धा भक्ती दिवन घेवन खंयच्या काही तंत्र तापत्रय जायना तिले तुगेल अनुग्रह प्राप्त जावं का तशीची ताजी किंतय चड म्हळ्यार आमकां सदृढ आयुष्य आरोग्य दिवन घेवन सेव कर तशी अनुग्रह आमकां प्राप्त करून देवन बरें करून चला आसूं तेजस्वायुष्यमारोग्यमय विधाशोभमानं हीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्याये सिद्धिविनायकं यूथ ऑफ जीएसबी व्यूअर्सांक सर्वांक मेगेल मोगाचे नमस्कार। आज तुम्ही जीएसबी सभा नवी मुंबईचे गणेशोत्सव 37ನೇ गणेशोत्सव 37 वर्ष जल्लांगा गणेशोत्सव चोलनो तशी आज यांग सर्वय सकाळ दुखून पूजा पुरस्कार पुरा तुम्ही पळयतरच आसा ती दृश्यावळीर तुमकां यूथ ऑफ जीएसबी लाईव्ह तुमकां दाखयतर आसा ते मात्र नाही आज एक विशेष कसं म्हण म्हळ्यार आमगेल देवाक तुम्ही मस्त पुरो आभरण पोट दुखून आशिल्ले मात्र आमगेले जीएसबी सभा पदाधिकारीन आमी हे निर्णय केले की ह्या वर्ष केंचेय आमी सिल्वराचे वयर वापलाय लावचे नाका आमी प्युअर बंगर घालका म्हणून आमी निर्णय कोरनो आमगेल देवस्थाना तर्फेन आनी डोनर्सा तर्फेन कोरून आमी खाली देवाल किरीट मात्र आमगेल 2 किलोची किरीट करून देवान आज आमगेल कारण घेतील असं ते मात्र नाही मस्त पुरो आभरण नवे हारू आणि दुर्वा हारू पुरो आमगेल देवाक आयलेलो आसा तशीची तुम्ही पळयल्यार अशा पुरो जीएसबी सभा नवी मुंबई आमगेले वेंकटरमण कितले समर्थ आशिल्लो म्हणून आमगेल वसंत मासान आमगेल स्वाम्यान पूजन करून आमकां दिलेलो देव टीटीडी वेंकटरमण देवस्थाना देखून तांणी आमकां डोनेट केलेले वेंकटरमणाल देवस्थान हांगा चलत आयलेलो आसा त्या देवान समेत आज आमगेले दिव्य हस्तान ताका भांगरा हारू तशीची परिवार देवाक रजत कवच करून घेतील असं देवान त्या पुरा तुम्ही पळयला अशा पुरा त्या मात्र नाही मस्त आमगेल डोनर्स आणि नवग्रहाक किरीट
त्या मात्रने आणि अनेक रितीरी आमगेल बंगर तशीची परिवार देवाल गणपतीक बंगरा किरीट आणि कानू आमगेल डोनरान दिलेलं असं तुम्ही सर्वही त्या पळेला असे पुरो त्या मात्रने हांगा चोल नायलेल रीती रिवाज पुरा आमगेले गांवचे स्टायलारी म्हळ्यार गणपती कसन पुरा आमी करता की नैवेद्य अप्प सुकरुंडो उंडो आणि तशीची कोट्टो आणि तुमगेले पत्रोडो असल पुरा गांवचे नमुना कार्यक्रम जेवणाचे पुरा दवरून आमगेले देवाक नैवेद्य करून हांगा पूज चल्लेलं असं तशीची सकाळी निर्मल पूज जेवो त्या मात्रने मूड गणपती महामूड गणपती घणो होमू हे पुरा इत्यादी पुरा आमगेले देव करून घेतील असं देवानं तर सर्वही तुम्ही पळयतार आसा ती तशी ती सर्वांक हांव मागून घेवची कसन म्हण म्हळ्यार असल तसल आमगेले देवस्थान आणि आमगेले गणेशोत्सवान सर्वांनी येवन आमगे केत नेवच्या जाता तुमकां येवन आमचो भाग घेवका आणि त्या देवाला अभय प्रसाद घेवन वचूं का म्हणून सर्वां लागीं विनंती करता आसा ह्या म्हळ्यार हांगा 1987 आमी तरी सब स्टार्ट जाले हांव 1990 देखून हांव हांगा येतस 1990 ताणी म्हळ्यार हांगा जन थोडे उण आशिल्ल्याची देवाल वैभव उणी जस म्हूण सांगूं जायना इथं बारीक कश्टार आमी त्या टायमार घरान घर वचून कलेक्शन कोन्न की ह्या पळय कोन्न घेवन चलयलें कशी दिवस गेला पळय तशें वैभव वेंकटरमणान आनी त्या गणपतीन वाडोवन आयलास आनी वेंकटरमण म्हळ्यार हांगा अशें एक पवरफूल अशें म्हळ्यार सुदीन स्वाम्यान हांगे निमित्त ही मुर्ती हांगा मेळ्ळेली आनी तिरुपतीन बी तरी सांगून घेवन ही मुर्ती आमकां हांगा मेळ्ळेली तशें ताजें एक पावर विंगड आसा सांगून घेतलें म्हळ्यार पावत म्हळ्यार खंडीतच हांवें हांगा केलो वर्स चेअरमॅन जावन सेक्रेटरी जावन पुराय त्या टायमार काम केलां आतां यंग जनरेशन बारी लायक चलतस देवान कसान आमी मनाले केलें तेन्ना हे पुरो जावं काम आमगे परिस्थिती नाशिल्ली आतां देवा दयान यंग जनरेशनान कसं आमी लेखिल्लें पळय तें ताणें करून दिला आनी यंग जनरेशन पावया बरें आता मेघालय जाल्यार मध्ये चिके हुशारान थोडे देवाक हांवें तुलाभार सांगून आज पवयलो गणपती नमस्कार सर्वांके ओम गुरुभ्यो नमः वाशी तूं मिगेल म्हळ्यार चड जावन मिगेल असोसिएशन सुरू जालेलें सोमेलें वसंतोत्सवा वेळारी मागीर आमी प्रति वर्स येता हांगा चवथीक जाल्यार आतां एक हांगा म्हळ्यार हांव रपचें हांगा न्ही हांव रपचें म्हळ्यार हांगा दोन म्हळ्यार बंबईन तूं पवयन सायडार रपच्यान जर हांगा आयली शिवाय आमगेली चवथी कंप्लीट जायना आमी दुसरे कडेन पुराय वता तेजेर हांगा वाशीन तूं म्हळ्यार मिगेल सका बंधू दीपक शणे हांगाचो चेअरमॅन ताणी हे पुराय इतले कश्ट काडून हांगा पुराय सगळ्यांक वोट करून प्रति वर्स तो चवथ हांगा म्हळ्यार ट्रेडिशनल स्टायलार तो हांगा हें करता ताचे खातीर हांगा आयली शिवाय आनी हो एक जावं म्हळ्यार मिगेल आनमय आसा ती चिके तांकां प्राय जाले वयस्कर जाल्यार हांगा येवच्या तांणी कितें ना म्हणा ती हांगे घेवन आमी वता ती म्हळ्यार आमी आमगेली कशी परंपरा आसा कशी ट्रेडिशन आसा तें हांगे चवथ म्हळ्यार एक आमगे एक गांवांत आमी आमगेल्या गांवां फुडें पुराय आमी कुटुंबान करचें आशिल्लें तशी करता हांगा हांगे व्हड आमगेलें कुटुंब जाला वाशींत येवन हांगा म्हळ्यार कोणें येयली तावळी म्हळ्यार आमगेले पळय लेखतलींची हांगा तशें हांगाचे असोसिएशन तशें हांगाचे कमिटी मेंबर पुराय सो हांगा येवन भयंकर संतोष आमकां आनी प्रति वर्स म्हळ्यार देवान आमकां अनुग्रह करता हांगा येवन आमगेले तर्फेन कशी जाता तशी सेवा करूंक तितलें हांव मागून घेवचें गणपती तुका प्रथम वंदना गणपती तुका प्रथम वंदना दीनदयाळा शिवनंदना दीनदयाळा शिवनंदना गणपती तुका प्रथम वंदना गणपती प्रथम वंदना
विद्याधिपति कला गुणनिधि विद्याधिपति कला गुणनिधि राख कृपाळा हे जगमाने राख कृपाळा हे जगमाने गणेशाभिमानी बालकाम्मी गणेशाभिमानी बालकाम्मी सांगता ओम समकश्चे दंतश्वदुनापते ओम समकश्चे दंत प्रवेशे निर्मता संग्रामे संतश्री पवित्र योगेश सर्वेश्वरंबकारिणी परिश्रीभूतेश्वरात्मके प्रथम चरण बौद्धावतारे श्री शाली मानसिक वर्तमान कालिक शोभकृत नाम संवत्सर संरक्षणाने वर्षात् भाद्रपदमासे शुक्लपक्षाद्य चतुर्थ्यां तिथो कुजवा श्री विष्णुदेवस्य विष्णु नक्षत्र एवं गुण विशेष विशिष्टायां शुभ पुण्यतिथो श्रीमन्मध्वाचार्याणां रत्कम मध्ये निवासनंत कल्याण गुण परिपूर्ण क्षीराब्दिशायी श्रीमद्वल्लभ श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम वासिष्ठ मैत्रावर्ण कौंडिन्येति त्रिप्रवर अन्वित कौंडिन्य गोत्रे उत्पन्नः दीपक शर्मा अहम अस्माकं सर्वेषां सह कुटुम्बानां आबाल वृद्ध स्त्री पुरुषाणां विपद चतुष्पद सहितानां अतिथि अभ्यागतानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम श्री महालक्ष्मी देव्याः अनुग्रह प्राप्ति द्वारा व्यवहारेषु यश लाभ कीर्ति प्राप्ति पूर्वक धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी राजलक्ष्मी योगलक्ष्मी अष्टेश्वर्य महालक्ष्म्याः अनुग्रह प्राप्त्यर्थम उत्तरोत्तर अभ्युदय उत्कर्ष सिद्ध्यर्थम अद्य दिने गणेश चतुर्थी पर्वकाले श्री महालक्ष्मी देव्याः सन्निधौ रंगपूजाख्यम् अहं करिष्ये सन्निधानकर्ते महानूति पूजनं च करिष्ये शङ्खचक्रगदापद्मधरं नारायणं मणिमा आवेदनं मावाहिमि ओम गंगाधरं मावाहिमि ओम वैष्णवीं मावाहिमि माहेश्वरीं मावाहिमि ओम कमलां मावाहिमि ओम पद्मासनाय मावाहिमि सापेमि पूजयामि नमः ओम ग्रहाय प्रतिष्ठा सूक्तं तत्पुरुषमेव वाचा संस्तव्यं तस्माद्यद्य विदुर्यो पशुपते ग्रहाणि वेदान्ति ग्रहाय पशुना प्रतिष्ठा सुप्रतिष्ठितमस्तु आवायतः भगवती हरिवल्लभे भक्ति त्रिभुवन पूजे कृपशीलमय्यं विष्णुवती समामि माधवी माधवप्रियां लक्ष्मी सखीं देवीं नमामि यदवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुवती च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आवाहयतु श्री महालक्ष्मी मंगलनीराजदीपं समर्पयामि वदासु तुझी अंगेलोधनी सांगता वदासु तुझी अंगेलोधनी दयानिधी प्रथम वंदना गणपती तुका प्रथम वंदना गणपती तुका प्रथम वंदना
प्रसाद के घेतले मात्रान तीर्थ प्रसाद घेतले मात्रान सगळे ग्रह पेढी निवारण करून ग्रहाचे अधिपती व लक्ष्मी नरश्वान पूर्ण अनुग्रह आणि प्राप्ती करून येऊ काय आणि आमच्या समाज जनांनी तशींची ह्या आमच्या आडळत कमिटी जनान खंयची स्वाम्याला जेव्हा देव प्रसादाचेर जेव्हा ताना म्हणटा प्रश्न मार्गाचेर जेव्हा गेली त्यांना तांकां अशी आयकूंक की म्हणारी हांगा गौडसार समाज वृंदात नवी मुंबई समाजाक देवाल की गुरुल की पूर्ण आशीर्वाद असा खंयच्याय रीतीचे तांकां ह्या स्थानाचेर जेव्हा तांच्या घरामध्ये खंयचेय दोष ना पूर्ण त्या देवाल अनुग्रह असा देव तुमचं रक्षण करतलो म्हणून आयकून त्याचं वचन बाकी समस्त आमच्या जनांक प्राप्त करून येऊ का आणि एकंदर आयज दिसा भयभक्तीने विश्वासान ह्या गणेश चतुर्थीच्या पर्व काळात ह्या शुभक्रम नाम संवत्सरावरी तू दिल बुद्धी शक्ती प्रेरणा अनुसार जाऊन यथाशक्ती यथा ज्ञानान यथा मिलित उपचारान काया वाचा मनसान सेवा केली मात्रान सगळे समाजाचे उत्तरोत्तर अभिवृद्धी आली सगळे कुटुंब जनांना उत्तरोत्तर अभिवृद्धी आली आणि अशीच नित्य निरंतर हाच्या के विजृंभणेचे कशी तुके काम केला ता सेवा जेव्हा करती ती सेवा तू आमकां सद्बुद्धी सत्प्रेरणा शक्ती सामर्थ्य ज्ञान अनुग्रह आरोग्य दिवंक हाच्या की चंदायरी तुगे सेवा करपाचें सौभाग्य आमकां प्राप्त करून घेवन सगळे कुटुंब जनांना उत्तरोत्तर अभिवृद्धी करून द्या आणि अनुग्रह कर करून चला